पर्याय मतदारसंघात कितल्योश्योच प्रायव्हेट कंपनी आसात। हातूंत हजारांनी लोक काम करतात। मात हे कामगार हांगसरले थळावे लोक नात, तर ते भायले लोक आसात। काँग्रेसीच्या सरकारान हांगसरल्या तरणाट्यांक बेरोजगार दवरल्यात असो आरोप विश्वजीत कृष्णराव राणे हांणी केला। आर्टेक्स वखदी पर्येच्यान दिनेश करपे। काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव करून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार विजयी करणं हा एक रेकॉर्ड होणार आहे। जसं काल विराट कोहलीने मुंबईच्या टेस्टमध्ये 1000 धावा 1 वर्षामध्ये पूर्ण करण्याचं रेकॉर्ड केलं, तशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की एकदाच हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचा जिंकवा। हा जन्मभर भाजपचा बालेकिल्ला राहील। आणि जुन्यांना विचारत नाही म्हणून नव्यांनी पण असं मानायचं कारण नाही की जुन्यांना काय विचारायची गरज आहे। असं नव्या जुन्यांचा एक व्यवस्थित समन्वय, आणि या समन्वय होण्यासाठी किती इंटरनेटमध्ये आपण जरी जात असलो, व्हॉट्सअपवर जात असलो, नेटवर जात असलो, तरी आपल्या पार्टीचं सूत्र आहे संवाद, संभाषण आणि समन्वय। त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याच्या, बूथवरच्या कार्यकर्त्याच्या घरी जो बूथ प्रमुख आहे, जो बूथचा पालक आहे, त्याच्या घरी आपण गेलं पाहिजे। आणि प्रत्येक बूथची बूथ समिती करताना तिथे बूथचे प्रमुख कार्यकर्ते आहेत की नाही, बूथचा पालक आहे की नाही, महिला मोर्चाच्या महिला प्रतिनिधी तिथे आहेत का, आपले पंच आहेत का, सरपंच आहेत का, युवा मोर्चाचे कार्यकर्ते आहेत का, अशा प्रकारची रचना करून आमदार निवडून येणार आहे। जमलेल्या भावा बहिणा माझे एकूच प्रश्न करता की इतक्यो इंडस्ट्रीज आसून आमचे स्थानिक लोक अजूनही बेकार आसात का ना? अजूनही भायले लोक येऊन हांगा कॉन्ट्रॅक्ट घेतात, अजूनही भायले लोक कॉन्ट्रॅक्ट करतात। आणि हांगा अंबे मेटल, एलनाबाद, गोवा फॉर्म्युलेशन, एली स्टील, खूबश्यो कंपनी, विनस जाव, सुरक्षा पॅकर जाव, अश्यो मॅक्झिमम कंपनी, एका कंपनीन 700 ते 800 वर्कर काम करतात। म्हाका दिसता हेजेर जर आमदारान बारक्यान कटाक्षान जर लक्ष घातलेले जाल्यार म्हाका दिसता पर्याय मतदारसंघात एकूय नागरीक किंवा एकूय युवा वर्ग आमचो बेकार रावचो नासलो। पण ह्या आमदारान मुद्दामून तेजेर लक्ष दिवंक ना। कित्याक दिवंक ना तुमकां खबर आहा? तर प्रायव्हेट कंपनीन जर आमचे भुरगे, आमचे भाव, आमचे भयणी जर कामाक लागत जाल्यार त्यांच्या घरान 20-20 हजार रुपया पगार पावतलो। आणि 20 हजार जर त्यांच्या घरान पगार पावलो जाल्यार खंयचोच युवक किंवा खंयचोच नागरीक तेच्या 500 रुपया किंवा 1000 रुपयाक बळी पडचे ना। आणि ह्या बियाच्या पोटी तरी कोणाकच भुरग्यांक कामाक लावंक ना। आयज तुम्ही मुद्दाम पळयात, अंबे मेटल आहा, हांगा एलनाबाद आहा, कोण आमदार असलो? जर पर्यान कोणी बरें केला जाल्यार प्रताप सिंगान केला आसतलें, वायट केला तेणीच केला आसतलें। हांव म्हणटा एक तरी पर्याय मतदारसंघान अशी बरी स्कीम काँग्रेस सरकारान हाडली दाखोवपाची, एक स्कीम काँग्रेस सरकारान बरी हाडली दाखोवपाची।